अन्विकास किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। वांग बटाट्याची फोडीची भाजी बनवणार आहोत। सगळ्यात पहिले आपण हे स्वच्छ धुवून घेऊया। मी स्वच्छ आता धुवून घेते। आपलं झालेलं आहे स्वच्छ धुवून। आता सगळ्यात पहिले आपण बटाट्याची साल काढून घेऊया। बटाट्याची साल काढताना हात सांभाळून साल काढून घ्या। आपले बटाट्याची साल काढून झालेले आहेत। आता सगळ्यात पहिले आपण घेऊया वांग आपण देठ काढून घेऊया। इथे मी छोटे छोटे बारीक वांगे घेतलेले आहेत। त्याच्या खाली कुठे कीड लागलेले आहे का ते चेक करून घेऊया। कट करून घेऊया। उभे कट करून घेणार आहोत आपण। माझी छोटी वांगी असल्यामुळे मी एका वांग्याच्या 4 फोडी करून घेते। जर वांगी मोठी असतील तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बारीक बारीक पीसेस करून घेऊ शकता। इथे बटाट्याचे पण आपण सेम तशाच प्रकारे बारीक बारीक पीसेस करून घेणार आहोत। उभे चिरून घेऊया बटाटे पण। आपले झालेले आहे सगळं चिरून बटाटे आणि वांगी। आता हे पण पुन्हा एकदा धुवून घेऊया आपण। धुवून झालेले आहे। त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकून ठेवणार आहोत, कारण वांगी आपली लगेच काळी पडतात। तर आपण जोपर्यंत आपण वांगी टोमॅटो वगैरे चिरून घेणार आहोत तोपर्यंत आपण मीठ टाकून ठेवणार आहोत। त्याने आपली वांगी काळी पडणार नाही। हे प्रॉपर मिक्स करून घेऊया आपण। मिक्स करून झालेले आहेत। इथे मी कांदे घेतलेले आहेत, 2 मिरची घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले आहे। हे आपण साल काढून आता स्वच्छ धुवून घेऊया। इथे मी लसूण 8 ते 9 पाकळ्या बारीक चिरून, टोमॅटो वगैरे सगळं चिरून घेतलेलं आहे। कांदा पण चिरून घेतलेला आहे। इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती आधी स्वच्छ धुवून घेऊया। खोबऱ्याचे बारीक आता तुकडे करून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे। खोबरे बारीक चिरून घेऊया, कापून घेऊया। आपण मिक्सर वाटण लावून घेऊया। वाटण थोडं दरदर झालेलं आहे। त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया आणि पुन्हा एकदा बारीक फाईन पेस्ट करून घेऊया। आपलं वाटण पण झालेलं आहे बारीक एकदम। आता इथे मी सगळ्यात पहिला घेते हळद मी घेणार आहे 1 टेबलस्पून, छोटा चमचा आहे। आणि इथे मी घाटी मसाला घेतलेला आहे 2 चमचे। आणि इथे लाल तिखट घेतलेला आहे मी 1 चमचे। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घेऊ शकता। आणि इथे मी हिंग घेणार आहे तडक्यासाठी। सगळ्यात पहिला आपण गॅस चालू करून घेऊया। त्याच्यावर आपण कढई ठेवूया। कढईत टाकणार आहोत 3 पळी तेल। तुम्ही किती ऑइली खाता त्याच्यानुसार तुम्ही तेल घेऊ शकता, कमी जास्त। इथे सगळ्यात पहिले मी टाकणार आहे मोहरी आपली तडतडली की आपण टाकणार आहोत जिरे पण आपले छान तडतडले ते कढीपत्ता टाकून घेऊया। कढीपत्ता पण बघा किती तडतडला आहे। याच्यामध्ये थोडंसं आपण चिमूटभर हिंग टाकून घेणार आहोत। नंतर आपण बारीक फाईन केलेले म्हणजे कट केलेले लसणाची पाकळ्या टाकून घेणार आहोत। इथे मी तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत। इथे 2 मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत। आता हे मिक्स करून घेऊया प्रॉपर। आता आपण टाकूया कांदा पण मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे।
कांदा पण मिक्स करून घेऊया चांगला. कांदा पूर्ण लालसर झालेला आहे आपला. याच्यामध्ये आता आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण प्रॉपर असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये परतून झालेले आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून घेऊया. वाटण पण तेलामध्ये छानपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया, परतून घेऊया. वाटण आपलं छानपैकी परतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता जे पीसेस केलेले आहेत बटाट्याचे आणि वांग्याचे ते टाकून छान असं या वाटणामध्ये परतून घेऊया. जे मिश्रण आहे ते छान एकजीव करून घेऊया आपण. मीठ टाकायचं नाही आहे कारण आपण वांग्यामध्ये मीठ टाकलेलं आहे जेव्हा आपण वांगे कट केले त्याच्यानंतर. इथे मी जे हे घेतलेलं आहे तिखट, लाल तिखट, घाटी मसाला आणि हळद हे टाकून प्रॉपर असं एकजीव करून घेऊया. 5 ते 10 मिनटं प्रॉपर असं परतून घेऊया. हे बघा पूर्ण परतून झालेलं आहे. याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्येच तुमच्या सोयीनुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. मी पाणी टाकलेलं आहे पूर्ण 1 ग्लास शिजण्यासाठी, कारण आपले बटाटे शिजलेले नाही आहेत. आता आपण झाकण ठेवूया याच्यावर. आपले 10 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. हे बघा थोडंसं पाणी आहे. मी आता हे थोडंसं पाणी आटून घेणार आहे. थोडीशी सुक्कीच भाजी बनवणार आहे. आपण पाणी टाकलेलं आहे कारण बटाटे आणि वांगे शिजण्यासाठी. तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी कमी जास्त घेऊ शकता. आता मी पाणी हे आटून घेते. तुम्हाला जर थोडीशी ग्रेव्ही ठेवायची असेल तर कमी गॅसवर आटून घ्या. आता मी फास्ट गॅसवर हे पूर्ण सगळं आटून घेतलेलं आहे. हे बघा आता आपली भाजी रेडी झालेली आहे. बटाटे पण छानपैकी शिजलेले आहेत. आता सर्व करूया. हे बघा खायला खूप चवीला छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. शेअर करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.